जर तुमच्या घरात गॅसचा उपयोग होत असेल तर तुम्हाला माहीतच असेल की त्यामध्ये लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस म्हणजेच LPG असतो. पण गॅस सिलेंडरवर एक अशा प्रकारचा नंबर असतो, तो बहुतेक जणांना माहीत नसतो आणि बहुतेकांना तो एखाद्या प्रकारचा कोड वाटतो. जर सांगायचे झाले तर सर्वांनाच माहीत आहे की गॅस आल्यामुळे माणसाला किती फायदा झाला आहे आणि या काळात गॅस प्रत्येकाकडे असतो आणि याच काळात तुम्ही गॅस फुटण्याच्याही अनेक बातम्या ऐकल्या असतील. पण तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही सिलेंडरवरील या नंबरला कोड समजत असाल तर तो एक गॅस सिलेंडरचा एक्सपायरी कोड असतो, कारण प्रत्येक गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट असते आणि जर तो कोड समजवायचा झाला तर एकदम सोपे आहे, एखादा लहान मुलगाही लगेच समजेल. गॅस सिलेंडरवर डाव्या बाजूला ABCD अशी इंग्लिश अल्फाबेट्स असतात आणि उजव्या बाजूला नंबर असतात. तर Aचा अर्थ जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, Bचा अर्थ एप्रिल, मे, जून, Cचा अर्थ जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि Dचा अर्थ ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असा असतो आणि उजव्या बाजूचा नंबरचा अर्थ एखादे वर्ष असते. समजा एखाद्या गॅस सिलेंडरवर B22 लिहिले असेल तर B म्हणजे एप्रिल, मे, जून, मग तो जून 22ला एक्सपायर होणार, म्हणजे त्याची एक्सपायरी संपणार. तर नेक्स्ट टाईम तुम्ही कधीही सिलेंडर घेताना एक्सपायरी बघून घ्या, बिकॉज सेफ्टी इज मोर इम्पॉर्टंट. ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहत राहा.